नमस्कार, स्वागत आहे तुमचं गडकरी किचनमध्ये. मी प्रतिभा निवळकर. आज तुम्हाला साबुदाण्याचा नायलॉन साबुदाण्याचा चिवडा करून दाखवणार आहे. तर चला आपण रेसिपीला काय काय घेतले ते बघूया. तेल तापत ठेवले साबुदाणे तळ्यासाठी आणि इकडे साबुदाणे घेतलाय 100 ग्रॅम. तो फुलणार भरपूर, डबल होणार याच्याने डबल. आणि शेंगदाणे घेतलेत, एवढे लागणार नाहीत पण शेंगदाणे घेतले. चवीप्रमाणे मीठ घेतले, साखर घेतले, जिरं घेतले आणि मिरची घेतले आणि कढीपत्ता घेतले. तर तुमच्याकडे जिरं जर नसेल चालत तर जिरं नाही टाकलं तरी चालेल. आणि इकडे हा बटाटा घेतलाय एक मीडियम आकाराचा, तो पाण्यात टाकून घेतलाय. आता नंतर मग गरम पाण्यात टाकायचं आपल्याला. बघा आपलं तेल आता तापलं, एक टाकून बघितलं मी दाणा. तेल तापले, आता गॅस मंद करायचा बारीक मीडियम प्रमाणात आणि साबुदाणे तळून घ्यायचे, कारण हे खूप कडक असतात, आपल्या हात कच्चे राहतात जर फास्ट गॅस केला तर. त्याच्यामुळे बारीक प्रमाणात गॅस करूनच तळायचे. जर थोडा गॅस साबुदाणे फुलले नाही तर थोडा गॅस चालू पण मोठा, चालू स्लो मोठा करायचा असं. हे बघा आपल्या एवढा आता प्रमाणे तळून घ्यायचे साबुदाणे. हलवत राहायचं जरा, म्हणजे आतमध्ये जरा कच्चे राहणार नाहीत. पासून थोडं लांब राहा, अंगावर उडते. आज जर तडतड आवाज कमी झाला ना, मग आपलं समजायचं साबुदाणे झाले तयार तळून. बघा अशा प्रकारे मी अशी चाळणी आहे माझ्याकडे, त्यात गाळून घ्यायची, म्हणजे तेलकट जास्त राहणार नाही, कारण ते एकदम काढता येत नाहीत आणि सगळे झाडात मावत नाही. अशा प्रकारे मी सगळे तळून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. सगळे तळून घेणार आणि तुम्हाला दाखवते मग. हे बघा अशा प्रमाणे साबुदाणे, हे नायलॉन साबुदाणे तळून घेतले. व्यवस्थित तेल नितरून घ्यायचं आणि आता आपण शेंगदाणे तळून बघूया. एवढे शेंगदाणे नाही लागणार याला. जसे चिवड्याला तळतो तसे तळून घ्यायचे. तुम्हाला वाटलं त्याच्यात खोबऱ्याचे काप पण, सुक्या खोबऱ्याचे करून घेऊ शकता, आवडेल जसं तुम्हाला तसं, किंवा ड्रायफ्रूट पण टाकू शकता. माझ्याकडे जे आहे ते मी टाकते. आपले शेंगदाणे तळून झाले. थोडी साबण टाकायचं. हे बघा पाणी ठेवले मी, उकळ आले त्याला पाण्याला. त्यात थोडंसं मीठ टाकू आणि हा बटाटा किसलेला आहे तो पिळून आपल्याला या पाण्यात नुसतं सारखं करून घ्यायचे आणि परत कोरडं करून काढून घ्यायचे. असं पिळून घ्यायचं. हे पाण्यात टाकून फक्त 2 सेकंद फक्त असं ढवळून घ्यायचं फक्त.
गाळून घ्यायचे. थोडं जेवढं पाणी काढता येईल तेवढं काढायचं असं, आणि मग कोरड्या फडक्यात ठेवायचं. बघा आता आता आपला बटाटा गाळून झालाय. त्याच्यामध्ये असं स्वच्छ धुतलेला रुमाल ठेवायचा वाडग्यावरती, तुमच्याकडे काय असेल ते घेऊ शकता. आणि चाळणीमधला बटाटा अजून कोरडा करायचा आपल्याला, ते तळताना सोपं पडेल. थोडंसं कोरडं होईपर्यंत असं करायचं. आता आपले 5 मिनिटं झालेत. बटाटा आपण कुठपर्यंत पाणी शोषले ते बघूया. असं झालंय. असं मोकळा करायचा. आणि आता तेल तापत ठेवलंय कढईमध्ये. हे सगळं तळून घेऊ आपण. बटाट्याचं किस केलेला आहे झालेला. आता तळल्यानंतर तो अजून व्यवस्थित दिसेल. मोकळा मोकळा असं करून घ्यायचा व्यवस्थित. आपलं तेल तापलंय. असं थोडंसं गुलाबी कलर आला की काढायचं. आपलं झालंय. अशा प्रकारे मी सगळं तळून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. असं सगळं तळून घ्यायचं व्यवस्थित. आता आपलं जे फोडणीसाठी तेल तापले, मिरची तळून घेते. आणि आता मिरची टाकते तेल तापल्यानंतर. तिखट आवडेल त्याच्या चवीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. बारीक चमचा. आणि हा आपला 4-5 कढीपत्त्याची पानं आहे. आपल्याला हे तेलाचं कट नाही होता, ते असं गाळून घ्यायचे आणि मग ओतायचे. फोडणी काढून घेतली. आता आपलं सगळं साबुदाणे आणि शेंगदाणे तळून घेतले ते बघा असे झालेत. आणि हा बटाट्याचा किस तळून घेतलाय तो बघा असं झालाय. आता हे सगळं फोडणीत टाकून मिक्स करायचंय. पिठी साखर, थोडी जाडी साखर आपण वाटून घेतली.
आणि हे चवीप्रमाणे मीठ हे सगळं टाकून आपण मिक्स करून घेऊया. असा आपला चिवडा मिक्स करून घ्यायचं सगळं. तर आपला चिवडा तयार झालाय. तुम्ही जर ही रेसिपी शेवटपर्यंत बघत असाल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.